हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय यूट्यूब चॅनेल। या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी सिंगल साध्या पाठ्याच्या मशीनवरती कशा प्रकारे वेगळं काहीतरी करता येईल ते तुम्हाला मी दाखवणार आहे। हा गट्टू वर केल्यानंतर ह्या गट्टूमध्ये एक होल दिसेल, छोटंसं असं होल असतं ते दिसेल। त्या होलमध्ये हे सेफ्टी पिन आतपर्यंत घालायचं आहे। पहा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे सेफ्टी पिन सेट करून झाल्यानंतर हे समोरचा जो गट्टू आहे ते खाली टेकतं आणि पाठीमागची जे बाजू आहे ते थोडीशी वर राहते। तर आता सुईमध्ये दोरा घालून घेऊ नेहमीप्रमाणे। तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईबचं बटन दाबून सबस्क्राईब करा आणि बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवरती क्लिक करा। असं केल्याने माझे महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहता येतील। हे जे सेफ्टी पिन आहे ते अशा प्रकारे सेट केल्यानंतर पाहू शकता इथं किती सुंदर छोटे छोटे असे प्लेट्स येतात। तर हे प्लेट्स जेव्हा तुम्ही बाही तयार करता त्या बाहीला जरी अशा प्रकारे प्लेट्स घातल्यानंतर खूपच सुंदर दिसेल। लहान मुलांच्या फ्रॉकला वगैरे अशा प्रकारे प्लेट्स घातल्यानंतर खूपच छान त्याची फिनिशिंग दिसणार आहे। तर हे एक वेगळी आणि नवीन आणि सर्वात सुंदर पद्धत आहे। तर अशा प्रकारे तुम्ही सेफ्टी पिनाच्या मदतीने तुम्हाला ज्या कपड्याला हवा आहे त्या कपड्याला तुम्ही इथे अशा ठिकाणी प्लेट्स घालू शकता। तर पाहू शकता खूपच सुंदर दिसते। खास करून बाहीला ही प्लेट्स खूपच सुंदर दिसणार आहे। जेव्हा तुम्हाला बाही बनवायचं असेल तेव्हा तुम्ही अशा प्रकारे प्लेट्स घालून घेऊ शकता। तर पहा फ्रेंड्स, ह्याचं एक अम्ब्रेला टाईप सर्कल अशी फिनिशिंग आलेली आहे। तर पाहू शकता खूपच सुंदर अम्ब्रेला बाही असेल, स्कर्ट असेल, फ्रॉक असेल, साधी बाही असेल, फुग्याची वगैरे, तर त्या सर्व कपड्याला अशा प्रकारे तुम्ही प्लेट्स घालून घेऊ शकता। तर पाहू शकता, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईकही करा। तर पाहू शकता, तुम्हाला व्यवस्थित दाखवते। जे नवीन शिकत आहेत त्यांच्यासाठी एक दुसरी आणि खास टिप आहे, तर तेही पूर्ण बघा। या पद्धतीने शिलाई केल्यानंतर कापडाची फिनिशिंग खूपच सुंदर दिसते। तुम्ही कुठलेही कपडे शिवा,
प्रत्येक कपड्याची फिनिशिंग खूपच सुंदर दिसणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता प्लीज सबस्क्राईबचं बटन दाबून सबस्क्राईब करा.